बंधूंनो लक्षात ठेवा, कालचं ह्या टिक्क्या पिल्याची संडास राहिली आणि दुसऱ्या पिल्याला तयार झाली. बंधूंनो हे सारखं चालतंय बरं का. आता कशी लागली काय लागली हे गोळ काढत बसण्यापेक्षा आता कुठल्या पिल्लाला लागली हे तुम्हाला मी थोडं दाखवतो. कुठल्या पिल्लाला संडास लागली, त्या टिक्क्याची राहिली आणि बघा ह्या असणाऱ्या ह्या पिल्लाला संडास लागली. बघा हे बोकड आहे माझा, ह्याला हे संडास लागली. हे बघा ह्याला संडास लागून बसली. तर हे का लागली कशी लागली बंधूंनो हे सविस्तर ऐका. महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधू आणि भगिनींनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो आज सकाळी ज्या वेळेस मी माझे शेड साफ करण्यासाठी आलो ना, तर बंधूंनो वेगळी अजून समस्या, ही संडास एक समस्या आहे का नाही, शेळ्यांना पिल्ल्यांना हागवण लागणं. बंधूंनो पावसाळ्यामध्ये सर्कल टाईप असते बघा, ते तुमचा पित्या सोडत नाही, त्याकरता घाबरायचं नाही आहे. मी ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये जे औषधं सांगितलेत ना, हे सगळे औषधं तुमच्या शेडवर तयार ठेवायचे. संडास कसली असू द्या बंधूंनो, तिची टाप नाही तुमच्या शेडमध्ये थिरकायची. आता आज तुम्हाला सांगतो, ह्या अगोदर व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा हे असणारं टिक्क पिल्लू, ह्या पिल्लाची मी असं मला संडास दाखवली होती बघा. हे असणारं टिक्क पिल्लू बघा, ह्याचं पूर्ण असणारं क्लिअर झालं. ह्याचं हे कालपासून क्लिअर झालं, हे लिंडी टाकतंय. ह्याचं तुम्हाला पाठीमागचा भाग मी तुम्हाला दाखवतोय बंधूंनो. हे बघा हे पूर्ण ह्याचं क्लिअर झालंय. पण आज ज्या वेळेस मी साफ करत आलो, आज ज्या वेळेस मी साफ करत होतो त्यावेळेस अजून मला एक असणारं पिल्लू ह्या ठिकाणी एकदम पातळ संडास केलेलं मला निदर्शनास आलं. बंधूंनो मी तुम्हाला वारंवार सांगतोय बघा, कधीही शेळी पालन करत असताना किमान 1 तास तरी रोज आपला त्याच्यावर वेळ देण्यात यावा. कारण कुणाला काय झालं, कुठल्या बिमारीनं ग्रस्त आहे हे तुम्हाला 100% लक्षात येते. तर बंधूंनो आज ज्या वेळेस मी शेडमध्ये आलो ना, हे माझं एक 3-4 महिन्याचं बकरं, ह्याची मला ढुंगण बंधूंनो तुम्हाला सांगतो पातळ दिसलं. हे बघा हे ह्याचं आहे का नाही, हे बघा. आता एवढं मोठं बकरं काय खाऊन काय हे झालं असेल हे आपण विचार करायचा नाही. कारण काय असतंय, पावसाळ्यामध्ये सरासरी बंधूंनो हिरवा चारा जास्त असते, पुढचे शेंडे सरासरी एकदम कवळे असतात. आणि 30 शेंडे जर खाण्यात जास्त आले ना, त्या पिल्लाला त्या शेळीला कितीही मोठी असू द्या, जसं माणसाला एखाद्या वेळेस डाळीचं अन्न जास्त खाल्लं किंवा एखादी वस्तू जर जास्त खाल्ली, किती माणूस तंदुरुस्त असू द्या, त्याला बुळकांडी लागली रे लागली. आणि त्याचप्रमाणे शेळ्यामध्ये असते. तर ह्या बकऱ्याला मी आज ज्यावेळेस सकाळी आलो ना, मला ते राहिलं आणि हे दिसलं. आता बंधूंनो काय होतंय, बऱ्याच शेळी पालकामध्ये एक संभ्रमता तयार होती आणि तो शेळी पालक भांबावून जाते. झाल्यानंतर ते औषधं विचारत फिरते. कारण माझ्या ग्रुपमध्ये मला ह्याचा अनुभव आहे. कारण माझ्या प्रत्येक बंधूकडे हे औषधं शिल्लक नसतातच. ते काय करते, ज्या वेळेस हे रोग उद्भवतोय का नाही, त्यावेळेस ती ह्याला विचार त्याला विचार, मग ते एकच औषध सांगते, तेच घेऊन यायचं, त्याचाच इलाज 2-3 दिवस करायचा, तोपर्यंत ते तिसरंच काहीतरी होतंय. आणि त्यामुळे बंधूंनो तुम्ही त्या ठिकाणी सैरभैर होताय आणि त्या ठिकाणी ते पिल्लू गळाटून मरतंय. हे होऊच द्यायचं नाही. काय करायचं, तुमच्याकडे जसं आपण युद्धाला जातो का नाही, युद्धामध्ये दारुगोळा असतो बघा, रणगाडा असतो, LMG असते, बंदूक असते, रायफल असते, पिस्टल असते, चाकू असतो, जे युद्ध खेळण्यासाठी लागणारी सगळी सामुग्री त्या ठिकाणी असते बघा. मग ते कशामुळे ठेवतात, कारण शत्रू कुठला कधी काय अटॅक करेल, कुठला शत्रू कधी आपल्याकडे येईल ह्याचा नेम नसतो बंधूंनो. म्हणून आपल्या शेडमध्ये सगळे शस्त्र अस्त्र सज्ज असावेत. इवन तुमच्या असणाऱ्या अणुबॉम्बसहित असावेत असं माझं मत आहे. आपण काय करतो, 10,000चा मोबाईल घे, 15,000चा मोबाईल घे, 50,000चा मोबाईल घे, ह्याच्यावर जास्त खर्च करतो. पण खरंच आपल्याला जे खरं लागणार आहे, आपल्या शेडमध्ये खरंच ज्याची गरज आहे, फेकून देणे ते त्या बंधूंनो. जास्त नाही, जास्त सांगत नाही मी, एक लय झालं 1,000 रुपयाची औषधं वर्षाकाठी तुमचे हे होतील, ते सुद्धा वेस्ट जात नाहीत असं माझं वैयक्तिक मत आहे. पण ते प्रत्येक माझ्या बंधूच्या शेडवर असणं आवश्यक आहे.
मग आपण काय करतो, त्याच्यावर हलगर्जीपणा करतो आणि झाल्यानंतर पुन्हा बोंबलत फिरण्याचा प्रयत्न करतो. हे साप चुकीचं आहे बंधूंनो. आता मी काय करणार आहे, ह्या बकऱ्याला मला संध्याकाळी जी संडास दिसली, ह्या बकऱ्याला ताबडतोब मी सोडा पाजणार आहे. सोड्यानं नाही राहिलं तर बाकी दुपारून ह्याचा पुन्हा इलाज सुरू करणार आहे. कारण जास्त गोळ्या बी उगच चारणं बंधूंनो त्याच्या आतड्याला घातक ठरते, म्हणून प्रथमोपचार म्हणून त्याला मी सोडा पाजणार आहे. सोड्यावर नाही राहिलं की दुपारून दुसरा इलाज, त्या इलाजानं नाही राहिलं दुसऱ्या दिवशी दुसऱ्या ह्याचा प्रयोग. कारण ज्याप्रमाणे डॉक्टर आपल्या औषधामध्ये बदल करून इलाज करतो का नाही, त्याप्रमाणे बंधूंनो ह्याचा इलाज करणं आपल्याला गरजेचं आहे. नाहीतर आपण काय करतो, आपली दिशा एक असते रोगाची ना आपण चालतो त्या दिशेनं आणि त्याच ठिकाणी बंधूंनो आपण चुकतो. आणि ते जर झालं ना, पुन्हा काय होतंय, आपली वेळ निघून गेलेली असते आणि आपण सगळं खापर त्या सांगणाराच्या डोक्यावर फोडतो. त्यानं ते औषध सांगितलं म्हणून हे मेलं. तुम्हीच नाही, प्रत्येक डॉक्टरसुद्धा त्याच्यावर कधी जीव देत नाही हो. एखादा पेशंट जर दगावला ना, ते डॉक्टर म्हणतो तुम्हीच आणायला वेळ केला, ह्याच्या अगोदर 1 तासानं आला असतं तर ते 100% मी वाचवत होतो. बंधून हे सगळं थोतांडे. काय होतंय, आपल्या सगळ्या दिशा चुकल्या ना आपली दशा बदलून जाती. आणि त्याकरता बंधूंनो प्रत्येक शेळी पालकाला एक दक्ष राहण्यासाठी मी सांगतोय, प्रत्येक शेळी पालकाच्या ह्याच्यावर हे औषधं असावेत. आता कुठले कुठले औषधं असावेत, आता मुळामध्ये सांगतो मी संडासवरील औषधं. आता बंधूंनो तरी एक सांगतो मी, त्या पहिल्या माझ्या टिक्क्या पिल्याला मी लॅबनॉन पावडर पाजली नाही बघा, लॅबनॉन पावडर. आता सगळ्या औषधाचा प्रयोग केला मी त्याच्यावर, सगळे. आज हे नाही झालं, ते गळाटून गेलं पण मेलं नाही, त्याची संडास क्लिअर राहिली. त्याची जरा बंधूंनो संडास वेगळ्या प्रकारची होती, एकदम फोक टाईप, फर्र फवारा. मग काय होतंय बंधूंनो, माणूस काय करतो त्यावेळेस एकाच औषधाच्या ह्याच्यावर तापत बसतो आणि त्या ठिकाणी तो टोटल फेल जातो, ते गळाटून जातं आणि ते कालांतरानं मरून जातं. तुमचा किमान 4 ते 5 हजाराचा लॉस त्या ठिकाणी होते. मग त्याकरता प्रत्येकाच्या शेळी पालनाच्या शेडवर, ह्याच्या अगोदर पण सांगितलंय बंधूंनो, प्रत्येकाच्या शेडवर सोड्याची पुडी असावी. सोडा असल्यानंतर एखादा युनोची पुडी असावी, एक ORSची पुडी असावी. त्याच्यानंतर लहान पिल्ले तुमच्याकडं एक पिंकू ग्राईप वॉटर आणि बिऑन असेल, A to Z असेल, कुठलंही मल्टीविटामिन त्याच्या शेडवर असावं. त्याच्यानंतर जे माणसाला गोळ्या चालतात का नाही संडाच्या, एंट्रोक्युनाल असेल, डेक्झॉक्युनाल असेल, त्याच्यानंतर तुमचं एंट्रोविन असेल, कुठल्याही किंवा फिरोजिलिडायझिन जे घटक असतील ते असेल, त्या गोळ्या तुमच्या शेडवर ह्या माणसाला लागणाऱ्या 100% गोळ्या असाव्यात. त्याच्यानंतर बंधूंनो लॅबनॉन पावडर असावी. त्याच्यानंतर एंड्रो स्ट्रॉंग असावं, ज्यामध्ये एंड्रोफ्लॉक्सिन आहे. त्याच्यानंतर सल्फा बोलस नावाची गोळी असावी. सिप्लॉक्स TZ नावाची एक टॅबलेट असावी. त्याच्यानंतर सिप्लॉक्स झालं, नॉरफ्लॉक्स TZ हे सुद्धा असावी. त्याच्यानंतर ORS पावडर असावं. त्याच्यानंतर जे मी गावठी उपाय सांगितले ना तुमच्याकडं, चहा करण्याचं सामान, ओवा, सोडा, हळद, त्याच्यानंतर तुमचं मोहरी तेल, हे सुद्धा तुमच्या शेडवर असावं. एरंडेल तेल असावं. हे संडासवरले आहेत बरं का बंधूंनो, हे संडासवरले औषध आहेत. तुम्ही वाटल्यास ह्याचे काळजीपूर्वक नोट करून घ्या आणि हे औषधं सगळे ठेवा. हे कसे ठेवायचे, कसे जुगाड करून आणायचे हे सुद्धा मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं. पण हायगाई करायची नाही आहे. शत्रू कसलाही येऊ द्या, संकट कुठलंही येऊ द्या, तुमच्याकडे रणगाडा असणं असावा लागतोय. त्यावेळेस शत्रू त्या ठिकाणी पुन्हा मरतोय. नाहीतर काय होतंय, शत्रू येते आणि तुमच्याकडे फुसकत येत, बंदुकीत गोळ्या नसतात, साधी बंदूक असती. तुम्ही कितीही त्या ठिकाणी आव्हानाचा प्रयत्न केला तरी त्या ठिकाणी तुम्ही त्या हरला जाताय आणि शत्रूची ताकद त्या ठिकाणी जास्त होती आणि त्याच वेळेस तुम्ही खचताय आणि तुम्ही पुन्हा जगाला सांगताय शेळी पालन काही खरं नाही. त्याकरता बंधूंनो वेळच्या वेळेला लक्ष द्या. काही सुद्धा अवघड नाही, शेळी पालन अजिबात तोट्यात नाही, मी छाती ठोक सांगतो. पण
तुम्ही जागरूक आणि दक्ष राहणं फार गरजेचं आहे बंधूंनो. तर हे का केलं सांगितलं बंधूंनो आजचा व्हिडिओ तुम्हाला. एक रनिंग असणार, माझं पहिलं राहिलं आणि दुसरं आलं, त्याकरता तुम्ही काळजीपूर्वक बंधूंनो कुठला इलाज करा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती बंधूंनो. ह्या ठिकाणी येथेच थांबतो.